पद्धत वापरली तुम्ही, कशा पद्धतीने हे बनवलं जातं? चांबड्याचं बावलं म्हटल्यानंतर पहिला प्रथम त्याला चांबड्याचा उपयोग केला जातो, बकऱ्याच्या चांबड्याचा, आणि त्याची कसवण केली जाते, स्वच्छ केलं जातं, सुकवलं जातं, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर रेखाटन केलं जातं. रेखाटन करून झालं की त्या प्रत्येक चित्राच्या त्याला रंग संगती दिली जाते आणि त्याला बांबूची काठी लावून मग त्याचा खेळासाठी उपयोग केला. बकऱ्याचं जे चांबडं जे तुम्ही मिळवतात ते चांबडं काय बकरं काय तुमच्याकडेच कापलं जातो असं काही आहे की त्याच्या आणि बेसिकली आता पूर्वी आधी चांबड्या बकरे हे घरी प्रत्येकाच्या घरी कापले जात होते आणि त्या ठिकाणचं त्याचं चांबडं आम्ही स्वतः त्याची कमवाशी करून त्याला विशिष्ट प्रकारचं मीठ चुना याचा वापर करून ते साफ स्वच्छ केलं जातं आणि भिंतीच्या दिवारावर असे मारून तारून ठेवलं जातं आणि त्यानंतर ते पूर्ण सुकल्यानंतर परत त्याला काचेने घासून गुळगुळीत केलं जातं आणि गुळगुळीत झाल्यानंतर मग त्याच्यावर चित्र रेखाटलं जातं. अशी चित्र आता किती काळ टिकतील असं तुमचं?